हरिओम, माझे नाव चित्रा विरा भुसारे। मी राहणार मेढा, माझा केंद्र कोरतोड मेढा। आमची उडीद म्हणजे उडीद बनायचं होतं, मग आम्ही उडीद बनायला जायचं। सकाळी नाहरी केली तर संध्याकाळीची यायचं, असं करून मला असा ताप, उन्हाचा आपण एकदम ताप यायचा, बरा हो यायचा, परत दवाखान्यात जायचं, अजून आलं काय, अजून 2-3 दिवसांनी यायचा। नंतर मग तसा करता करता गणपती आला। गणपती आमच्याच घरात तसा बसवायचा, मग उद्या परवाला असा गणपती बसवायला। तसे मी सगळी घराची साफसफाई केली, सारवलं। नंतर एक खोली अशी अर्धी सारवायची होती, तर एकदम अंगात भरून असं आलं, एकदम म्हणजे थंडी नाही वाजत, काही नाही असं। मग मी, माझी लहानच पोरी होती, 5वीला अशी होवी, पण तिला मी सगळं शिकवेल, असं स्वयंपाक करायला, काही काम करायला असं शिकवलं। तर मग तिला बोलली, काय पोरी हे अर्धा आहे ना, सारवायचं हे राहू देस, तू स्वयंपाक बनव, मी थोडी झोपून पडते। तर माझा नवरा मला बोलायचा, झोपच नको, चल दवाखान्यात। 5 वाजले होते। नंतर आम्ही, मी त्याचं ऐकतच नव्हतो, मग ते तरी पण त्यांनी हट घेतला, काय चल दवाखान्यात, तुला जास्त होतं असा। नंतर आम्ही, माझा दीर होता, त्याच्या गाडीवर आम्ही चालत वळलं गेलो। मग ते बोलायचे, काय आम्ही मूर्ती बुक करतो आणि घरी घेऊन येतो, तोपर्यंत तुला मग सलायन संपील, मग आपले पण घरी येऊ। तर मी अशी चांगली होतो, पण तसे ते मूर्ती घेऊन घरी आले, मला सलाईन लावली, अशी थोडीशी संपली आणि एकदम माझ्या अंगात म्हणजे एकदम थंडी वाजायला लागली। मग शेजारी एक पेशंट होता, तो बोलायचा, ताई तुला खूप थंडी वाजते। मग त्यांनी पण एक मला पांघरून दिलं, तरी पण थंडी वाजते एकदम असं अंग हे। नंतर मग दुसरा आणून पांघरून घातलं, तरी पण। मग त्याच्यानंतर थोडा वेळ, एवढी कशी सलाईन संपली, मग नंतर मला तर काही सुधच नाही, एकदम हे झाली। मग मी काय करत असेल, काय नाही, ते माझे मला नाही माहीत। मग माझा नवरा आला असेल, माझा दीर आला, नंतर मग ते मला धरून काय, तेवढ्या डॉक्टरला मी बोलत होते, काय म्हणजे मला तर नाही माहिती, पण ते बोलत होते, ते मला सांगत होते, काय तू डॉक्टरला सांगत होतीस, काय तुम्ही काय माझं करसाल, काय माझं करील ते माझा बापूच करील, अशी मी बोलत होती। नंतर मग बेशुद्ध पडली, नंतर तर 8 वाजले आणि शुद्धीवर आली। शुद्धीवर आली तर म्हणजे एकदम असे हात अंगठे असे हलवायचे। नंतर डॉक्टर बोलत होता, काय सांगतो, जीभ काढून दाखव। मग मी जीभ काढून दाखवली, मग ते बोलायचे, काय आता पेशंट शुद्धीवर आलाय। मग मला एकदम प्रश्न पडला, काय मला काय झालं तर असा डॉक्टर असा बोलतो, काय पेशंट शुद्धीवर आलाय। पेशंट सांगतो, शुद्धीवर आलाय, आता जेव्हालाच सांग पाठवायचा, इथं सांग नाही ठेवायचा। परत मला प्रश्न पडला, काय मला म्हणजे झालेलं काय होतं असं। मग नंतर मला असा, काय मी चांगलीच आहो, उठायला गेलो तर मला उठताच येत नाही। मग माझे नवऱ्यानी अंधिरानी हाताला धरून उठवलं आणि गाडीत नेलं, बसवलं आणि जव्हारलं पाठवलं तिकडं आम्ही गेलो। नंतर जव्हारलं गेलो, मग तिथं पण अर्धे रस्त्याला एकदम माझे हात असे, मी दोन्ही असे आतळवायचे, तसे नवरा बोलायचा, काय सांगतो करते, तर हे हात म्हटलं कोणाचे आहेत, माझे तर नाही। मग ते सांगत, ते कोणाचे नाही, तुझेच हात आहेत। आणि मला तर असंच वाटायचं, काय मी बरी आहो, चांगली आहो, पण मला काय झालंय, मला जव्हारलं नेते दवाखान्यात। तिथं गेलो, उतरायलं गाडीतून उतराय, पण मला उतरताच येत नाही, परत धरूनच नेलं दवाखान्यात। तिकडं गेलो, मग डॉक्टर बोलायचे, तुला काय दुखतं। मग माझी ही मान दुखायची, दुसरं मला ताप बीप काहीच नाही म्हणा, असं मी बोलायची। तरी मग इकडं फोन केला, मग माझी बहीण आणि ती बिछानी कपडी घेऊन आली, त्याहीलाच मी बोलायची, तुम्ही कुठं जायल इकडं आलीस हे टायमाला, तर ती सांगायची, काय तुला तर बघायला आलो आहे आम्ही। मग परत प्रश्न पडायचा, काय मला झालं तरी काय। नंतर मग ते झालं,
तसे दुसरे दिवशी वरती मला जागा दिली तिकडे जेनू ते रात्री स्वप्न असं पडलं तर दोन माणूस माझे मागे लागायचे ते मग मी बापूचा असा धावा करायची काय बापू बाप मला वाचव अशी करून मी अशी ओरडत होती तेवढ्यात अशी ओरडूनच उठायची जागी व्हायची नंतर परत अजून म्हणजे दवाखान्यात गेलो इंजेक्शन घेतली आलो घरी दोन तीन दिवस ताप निघाला परत आला परत गेलो अशा दोन तीन चक्रा झाल्या जेव्हारलं नंतर मग माझ्या नवऱ्याला मी बोलायची काही किती म्हणजे दवाखान्यात यायचं दोन दिवस बरा झाला काय परत ताप येतो मग तिकडे गेलो तसे महाले डॉक्टरची बाई होती ती डॉक्टरीन आहे तिने तपासलं मला बोलायची काय आधी रक्त चेक करून या नंतर मग मी सलाईन लावीन मग रक्त मला सांग नारळ पाणी पिऊन घे आणि रक्त चेक कर मग ते आम्ही रक्त चेक केलं तो रिपोर्ट आला मग ती बोलायची काय तुला टायफॉइड निमोनिया झालंय जास्तच मला झालं तर पण बापूमुळे जरा बापूनी मला हे केलं ते माझे ताप जास्तच वाढले होते तर बापूचे कृपेने ते चांगले झाले आणि बापू होता म्हणून आज मी थाहू न तर नसतो असा तरी मला वाट बापूची मी धावा करत होतो म्हणून मी आज ही आहो इथे वाचलो आहे श्रीराम अंबदनाथ संत.